Hello, good morning all. My name is Archana Pol, lecturer from Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. Our subject is biochemistry and clinical pathology. In that, we are studying proteins and their biochemical role. In proteins and their biochemical role, we have seen what are proteins. In last lecture, the proteins are naturally occurring polymers made up of amino acids linked together by a peptide bond having high molecular weight biomolecules found in the living system. जसं की आपण बघितलं होतं प्रोटीन्स हे काय असतात. प्रोटीन्स हे नॅचरली ऑकरिंग पॉलिमर आहेत की जे नॅचरली फाउंड होतात, की जे पॉलिमर्स असतात आणि जे लिव्हिंग सिस्टीममध्ये फाउंड होतात. आणि प्रोटीन्स हे कशाचे बनलेले असतात. प्रोटीन्स हे अमायनो ॲसिडचे बनलेले असतात आणि ते जे अमायनो ॲसिड्स असतात ते एकमेकांना लिंक असतात विथ दी हेल्प ऑफ पेप्टाइड बॉन्ड की ज्याचा मॉलिक्युलर वेट हाय असतो. त्यानंतर आपण बघितलं होतं की अमायनो ॲसिड्स काय असतात. देन आपण बघितलं होतं क्लासिफिकेशन ऑफ अमायनो ॲसिड्स. इन दॅट वी हॅव सीन ॲलिफॅटिक अमायनो ॲसिड, ॲरोमॅटिक अमायनो ॲसिड्स, acidic amino acids, basic amino acids, sulfur containing amino acids, hydroxyl group containing amino acids, and the example of each. Okay, these are the classes and their examples. Then we have covered this topic, essential amino acids and non-essential amino acids. The essential amino acids, as we have seen, the amino acids which cannot be synthesized in the body but they are required for a normal functioning of body are called as essential amino acids. And non-essential amino acids, the amino acids which are synthesized in the body are called as non-essential amino acids की जे इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असतात की जे आपल्या बॉडीमध्ये सिंथेसाइज होत नाहीत पण जे आपल्या नॉर्मल फंक्शनिंगसाठी बॉडीच्या लागतात, जे आपण डाएट थ्रू घेतो त्यांना म्हणतात इसेन्शियल अमिनो ॲसिड्स. आणि जे नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असतात की जे आपल्या बॉडीमध्ये सिंथेसाइज होतात ते असतात नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स. आता हे आपण बघितलं की इसेन्शियल अमिनो ॲसिड्स कोणते आहेत आणि नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स कोणते आहेत. ओके, टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अमिनो ॲसिड्स. आता फिजिकल प्रॉपर्टीज काय आहेत म्हणजे त्याची सोल्युबिलिटी काय आहे, त्याची ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी काय आहे, त्याचं ॲसिड बेस बिहेवियर कसं आहे, ह्या झाल्या त्याच्या फिजिकल प्रॉपर्टीज. त्यानंतर आपण बघणार आहेत केमिकल प्रॉपर्टीज. ओके, तर फिजिकल प्रॉपर्टीमध्ये फर्स्ट प्रॉपर्टी जी आहे दॅट वन इज सोल्युबिलिटी. सो ऑल अमिनो ॲसिड्स आर सोल्युबल इन वॉटर बट देअर सोल्युबिलिटी व्हॅरीज टू ग्रेट एक्सटेंट. Solubility depends on the nature of R group, that is polarity of the amino acids, and the polar amino acids are highly soluble in water and non-polar amino acids are highly soluble in organic solvents like chloroform and ether. Okay, so जी solubility सांगितली अमिनो ॲसिड्सची, तर अमिनो ॲसिड्स काय असतात वॉटरमध्ये सोल्युबल असतात. ठीक आहे, सगळेच अमिनो ॲसिड्स वॉटरमध्ये सोल्युबल असतात पण त्याची जी सोल्युबिलिटी आहे ती काय असते व्हॅरी असते म्हणजे वेगवेगळी असते. मग कुठला अमिनो ॲसिड आहे त्याच्यामध्ये कुठला ग्रुप प्रेझेंट आहे त्याच्यावर काय असते त्याची सोल्युबिलिटी डिपेंड असते. आणि सोल्युबिलिटी डिपेंड्स ऑन दी नेचर ऑफ दी आर ग्रुप. जसं की आपण जनरल स्ट्रक्चर बघितलं होतं अमिनो ॲसिड्स, त्याच्यामधला जो आर ग्रुप आहे, जो आर ग्रुप कोणता आहे त्याच्यावर त्याची सोल्युबिलिटी डिपेंड असते. त्यालाच आपण म्हणतो की पोलॅरिटी ऑफ दी अमिनो ॲसिड्स. ओके, आता जे पोलर अमिनो ॲसिड्स असतात जे वॉटरमध्ये हायली सोल्युबल असतात आणि जे नॉन पोलर अमिनो ॲसिड्स असतात ते क्लोरोफॉर्म, इथर, हे जे ऑर्गॅनिक सॉल्वंट्स आहेत वेगवेगळे, इथेनॉल असेल, क्लोरोफॉर्म असेल, इथर असेल, हे जे ऑर्गॅनिक सॉल्वंटमध्ये ते काय असतात हायली सोल्युबल असतात, नॉन पोलर अमिनो ॲसिड्स. नेक्स्ट सेकंड जी फिजिकल प्रॉपर्टी आहे दॅट वन इज ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. ऑल स्टँडर्ड अमिनो ॲसिड्स एक्सेप्ट ग्लायसिन हॅव ॲन असिमेट्रिक कार्बन ॲटम. की जे पण सगळे अमिनो ॲसिड आहेत ग्लायसिन सोडून त्यांना सगळ्यांना सिमेट्रिक कार्बन ॲटम आहे आणि त्यामुळं त्याचे सगळे अमिनो ॲसिड्स काय असतात ऑप्टिकली ॲक्टिव्ह असतात. आणि ॲसिड्स exist as a stereoisomers and all naturally occurring amino acids are found in proteins are L amino acids. जे आपल्याला माहिती आहे एल अमायनो ॲसिड्स म्हणजे जे लिओ रोटेटरी डेक्स्ट्रो रोटेटरी त्याला म्हटलं जातं. एल मीन्स लिओ रोटेटरी, डी मीन्स डेक्स्ट्रो रोटेटरी. आता ऑल जे नॅचरली ऑकरिंग अमिनो ॲसिड्स जे असतात प्रोटीन्समध्ये फाउंड होत असतात ते एल अमिनो ॲसिड्स असतात. अँड सर्टन अमिनो ॲसिड्स आर फाउंड इन सम बायोलॉजिकल सिस्टीम. फॉर एक्झाम्पल दी सेल वॉल ऑफ बॅक्टेरिया कंटेन्स डी ॲलेनाइन. आता काही जे अमिनो ॲसिड जे असतात ते कुठे फाउंड होतात बायोलॉजिकल सिस्टीममध्ये फाउंड होतात. त्याचं एक्झाम्पल आहे डी ॲलेनाइन म्हणजे जे डेक्स्ट्रो रोटेटरी जे असतात. आपण आत्ता बघितलं की अमिनो ॲसिड्स हे काय असतात ऑप्टिकली ॲक्टिव्ह असतात. मग जे सेल वॉल ऑफ बॅक्टेरियामध्ये जो डी ॲलेनाइन असतो म्हणजेच काय तो काय आहे डेक्स्ट्रो रोटेटरी.
नंतर आहे त्याचं ॲसिड बेस बिहेवियर कसं आहे अमिनो ॲसिडचं. आता अमिनो ॲसिड कंटेन द ॲसिडिक कार्बोक्सिल ग्रुप. जो कार्बोक्सिल ग्रुप म्हणजे काय COOH तो झाला कार्बोक्सिल ग्रुप, आणि अमिनो ग्रुप म्हणजे काय NH2 हा झाला अमिनो ग्रुप. त्याच्यामध्ये अमिनो ॲसिडमध्ये काय असतात, हे दोन मेन ग्रुप असतात, कार्बोक्सिल ग्रुप आणि अमिनो ग्रुप. म्हणजे एक असतो COOH आणि एक असतो NH2. त्याच्यामुळं काय असतात, हे ऑल जे अमिनो ॲसिड जे असतात त्यांना दे आर कॉल्ड ॲज ॲम्फोटेरिक मॉलिक्यूल आर ॲम्फोलाइट्स. म्हणजे काय म्हटलं जातं त्यांना ॲम्फोलाइट्स. म्हणजेच काय ते एक ॲम्फोटेरिक इलेक्ट्रोलाइट्स असतात. नंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे झ्युटेरियन. झ्युटेरियन म्हणजे काय, तो जो हायब्रिड मॉलिक्यूल असतो म्हणजे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चार्ज पण असतो आणि निगेटिव्ह चार्ज पण असतो, म्हणून त्यांना हायब्रिड मॉलिक्यूल म्हटलं जातं. म्हणजेच अमिनो ॲसिड काय आहे जो झ्युटेरियन फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. इट कॅन बी डिफाईन ॲज अ हायब्रिड मॉलिक्यूल कन्सिस्टिंग ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयोनिक ग्रुप्स. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ग्रुप्स, म्हणून त्यांना म्हटलं जातं की झ्युटेरियन फॉर्ममध्ये ते अवेलेबल आहेत. म्हणजे अमिनो ॲसिड एक्झिस्ट ॲज अ झ्युटेरियन फॉर्म इन दिस सोल्युशन. आता झ्युटेरियन ऑफ अमिनो ॲसिड, झ्युटेरियन कॅन ॲक्ट ॲज आयदर ॲसिड. म्हणजे ते काय करतात, ॲसिड म्हणून ॲक्ट करतात. म्हणजे ते एक तर प्रोटॉन डोनेट करतात किंवा प्रोटॉन ॲक्सेप्ट करतात. ठीक आहे. त्यानंतरचा नेक्स्टचा जो पॉईंट आहे तो आयसोइलेक्ट्रिक pH. आता फॉर एनी गिवन अमिनो ॲसिड देअर एक्झिस्ट अँड इंटरमिडिएट pH ॲट विच द नेट चार्ज प्रेझेंट ऑन द अमिनो ॲसिड इज 0. आता ज्यावेळेस ह्या चार्जेसचं ट्रान्सफॉर्म होत असतात त्यावेळेस एक जो इंटरमिडिएट असतो त्यावेळेस की जो नेट चार्ज असतो अमिनो ॲसिडवर तो 0 असतो, म्हणजे कुठलाच चार्ज नसतो. तो जो इंटरमिडिएट pH जो असतो त्याला म्हटलं जातं आयसोइलेक्ट्रिक pH ऑफ अमिनो ॲसिड्स अँड द आयोनिक स्पेसिस इज कॉल्ड ॲज झ्युटेरियन. आणि ती जी स्पेसिस असते, ती जी आयोनिक स्पेसिस असते त्याच्यावर तो इंटरमिडिएट 0 आहे, तो चार्ज 0 आहे, त्याला म्हटलं जातं झ्युटेरियन. द आयसोइलेक्ट्रिक पॉईंट इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ इच अमिनो ॲसिड. म्हणजे प्रत्येक अमिनो ॲसिड आणि त्याचा जो आयसोइलेक्ट्रिक पॉईंट आहे हा वेगळा असतो, आणि त्या आयसोइलेक्ट्रिक पॉईंटवरून आपण हे पण फाइंड आउट करू शकतो की अमिनो ॲसिड कुठला आहे. मीन्स दिस आयसोइलेक्ट्रिक पॉईंट इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ इच अमिनो ॲसिड. ॲट द आयसोइलेक्ट्रिक पॉईंट द अमिनो ॲसिड आर क्वाईट इनसोल्युबल अँड द प्रिसिपिटेट आउट इज कॉल्ड ॲज आयसोइलेक्ट्रिक प्रिसिपिटेट. आता आयसोइलेक्ट्रिक पॉईंटला तो जो अमिनो ॲसिड असतो तो थोडासा इनसोल्युबल असतो, इट इज क्वाईट इनसोल्युबल, आणि त्याचं प्रिसिपिटेशन होतं. तर ते हे जे प्रिसिपिटेशन होतं त्यामुळे त्याला म्हटलं जातं आयसोइलेक्ट्रिक प्रिसिपिटेशन, कारण ते आयसोइलेक्ट्रिक पॉईंटला होतं म्हणून त्याला म्हटलं जातं आयसोइलेक्ट्रिक प्रिसिपिटेशन. अँड सिन्स द आयसोइलेक्ट्रिक पॉईंट इज डिफरंट फॉर डिफरंट अमिनो ॲसिड्स इट कॅन बी यूज टू आयसोलेट द अमिनो ॲसिड फ्रॉम द मिक्सचर ऑफ अमिनो ॲसिड. द वे आय टोल्ड यू आय जस्ट की each amino acid has its different isoelectric point, and from that isoelectric point we could know that which amino acid is present in the mixture. ओके. आता प्रत्येक अमिनो ॲसिडचा जो आयसोइलेक्ट्रिक पॉईंट आहे तो वेगळा आहे, आणि त्या आयसोइलेक्ट्रिक पॉईंटवरून आपण आपल्याला आयडेंटिफाय होतं की कुठला अमिनो ॲसिड प्रेझेंट आहे. आपण त्या आयसोइलेक्ट्रिक पॉईंटवरून त्या अमिनो ॲसिडला आयसोलेट करू शकतो. each amino acid has at least 2 ionizable group. Okay. आता isoelectric point can be calculated by the following formula. 1 pH is equal to pKa plus pK2 divided by 2. pKa म्हणजे निगेटिव्ह लॉग ऑफ डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ कार्बोक्सिलिक ग्रुप, म्हणजे जो कार्बोक्सिलिक ग्रुप आहे COOH त्याचा डिसोसिएशन कॉन्स्टंट, आणि जो pK2 म्हणजेच निगेटिव्ह लॉग ऑफ डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ अमायनो ग्रुप, जो NH2 ग्रुप असतो त्याचा डिसोसिएशन कॉन्स्टंट. आता हे झाले आयसोइलेक्ट्रिक पॉईंट ऑफ सम इम्पॉर्टंट अमिनो ॲसिड. हे जे अमिनो ॲसिड्स दिलेत हे इम्पॉर्टंट अमिनो ॲसिड आहेत, आणि त्याचा आयसोइलेक्ट्रिक pH म्हणजे त्याचा आयसोइलेक्ट्रिक pH किती आहे त्या व्हॅल्यू तिथे दिलेल्या आहेत. ॲस्पर्टिक ॲसिडचा 2.87, ग्लुटॅमिक ॲसिडचा 3.22, ग्लायसिनचा 5.97, ॲलेनाईनचा 6.02, फिनिल ॲलेनाईनचा 6.20, सिस्टीनचा 6.20, लायसिनचा 9.74 आणि अर्जिनिनचा 10.26. हे झाले अमिनो ॲसिड्स आणि त्याचे आयसोइलेक्ट्रिक pH. नेक्स्ट आहे केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अमिनो ॲसिड्स. सो हियर वी आर गोइंग टू स्टडी सम रिॲक्शन्स. In that first is the ninhydrin reaction. Amino acid react with ninhydrin oxidatively to give purple violet product. So first we take amino acid and which is reacted with ninhydrin.
we heated it 60 to 70 degree Celsius and it gives us a purple violet pigment. नंतर अमिनो ॲसिड घ्यायचं, त्या प्लस निनहायड्रीन घ्यायचं, त्याला हीट करायचं 60 to 70 डिग्री सेल्सिअसला. त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि ते आपल्याला एक पर्पल व्हायलेट कलरचा प्रोडक्ट देतं. दिस टेस्ट इज स्पेसिफिक फॉर अल्फा अमिनो ग्रुप्स कंटेनिंग कंपाऊंड्स. म्हणजे ही टेस्ट जी आहे ती स्पेसिफिक जे अल्फा अमिनो ग्रुप्स आहेत, म्हणजे अल्फा कार्बनला जे अमिनो ग्रुप प्रेझेंट असतो त्याच्यासाठी टेस्ट स्पेसिफिक आहे. आणि ही जी टेस्ट आहे ती अमिनो ॲसिडच्या आयडेंटिफिकेशनसाठी इस्टिमेशनसाठी यूज केली जाते. म्हणजे अमिनो ॲसिड प्रेझेंट आहे का नाही आणि तसेच तो कुठला अमिनो ॲसिड प्रेझेंट आहे आणि त्याचं इस्टिमेशनसाठी ही जी टेस्ट आहे निनहायड्रीन टेस्ट, ही जी टेस्ट ती यूज केली जाते. Also, paper chromatography is used for one of the important technique for identification of amino acid using ninhydrin reaction. आता पेपर क्रोमॅटोग्राफी, तुम्ही क्रोमॅटोग्राफी स्टडी केला असेल, आय डोंट नो. क्रोमॅटोग्राफी म्हणजे काय असतं? क्रोमॅटोग्राफी एक टेक्निक आहे की जी सबस्टन्सच्या आयडेंटिफिकेशनसाठी आणि सेपरेशनसाठी यूज केली जाते. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे टेक्निक आहेत, वेगवेगळ्या क्रोमॅटोग्राफीज आहेत, HPLC, RPHPLC, पेपर क्रोमॅटोग्राफी, थिन लेअर क्रोमॅटोग्राफी, की ह्या वेगवेगळ्या टेक्निक वापरून आपण तो कंपाऊंड कुठला आहे आणि त्याचं सेपरेशन करू शकतो आणि आयडेंटिफिकेशन करू शकतो. सेकंड आहे रिॲक्शन विथ 1-fluoro-2,4-डायनायट्रोबेन्झिन, की ज्यालाच म्हटलं जातं FDNB. म्हणजेच काय? 1-fluoro-2,4-डायनायट्रोबेन्झिन. त्याला सॅंगर्स रिएजंट असं पण म्हटलं जातं. आता तो कशी रिॲक्शन देतो? तो फ्री अमायनो ग्रुपसोबत रिॲक्ट करतो ऑफ अमायनो ॲसिड रूम टेम्परेचरला टू फॉर्म डायनायट्रोफिनिल डेरिव्हेटिव्ह. म्हणजे हा जो डेरिव्हेटिव्ह आला आहे डायनायट्रोफिनिल डेरिव्हेटिव्ह, की जो येलो कलरचा पिगमेंट आपल्याला भेटतो, त्याला म्हटलं जातं डायनायट्रोफिनिल अमायनो ॲसिड. म्हणजे अमायनो ॲसिड रिॲक्टेड विथ FDNP म्हणजे 1-fluoro-2,4-डायनायट्रोबेन्झिनसोबत त्याची रिॲक्शन करायची, की जो आपल्याला येलो कलरचा एक प्रोडक्ट देतो, त्यालाच आपण म्हणतो की डायनायट्रोफिनिल डेरिव्हेटिव्ह. नेक्स्ट जे आहे थर्ड रिॲक्शन इज रिॲक्शन विथ फिनिल आयसोथिओसायनेट, ज्याला म्हटलं जातं की PITC. त्यालाच इडमन्स रिएजंट असं पण म्हटलं जातं. इट रिॲक्ट स्पेसिफिकली विथ दी फ्री अमायनो ग्रुप. दिस रिॲक्शन इज यूज टू फाइंड आउट दी एन टर्मिनल अमिनो ॲसिड residue of polypeptide and sequence of amino acids up to 12 to 15 amino acid residues. की हा जो PITC जो आहे फिनिल आयसोथिओसायनेट, की ज्यालाच इडमन्स रिएजंट असं पण म्हटलं जातं, की जो स्पेसिफिकली फक्त फ्री अमिनो ॲसिड जे असतात त्यांच्यासोबत रिॲक्ट करतो. आणि जी एन टर्मिनल जी असती ही तुम्ही बघू शकता, एन टर्मिनल, ही जी एन टर्मिनल असती तर ही आयडेंटिफाय करण्यासाठी, त्याचा स्पेसिफिक सिक्वेन्स आयडेंटिफाय करण्यासाठी अप टू 12 to 15 अमिनो ॲसिड्स आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्याच्यासाठी ही रिॲक्शन यूज केली जाते. त्याच्यामध्ये फिनिल आयसोथायोसायनेटची रिॲक्शन केली जाते पेप्टाईडसोबत. त्याचं कपलिंग होतं आणि आपल्याला हा जो प्रोडक्ट आहे फिनिल थायोहायड्रॅन्टॉइन हा प्रोडक्ट भेटतो. फोर्थ रिॲक्शन जी आहे रिॲक्शन विथ डॅन्सिल क्लोराईड. याच्यामध्ये दी रिएजंट इज यूज टू डिटरमाइन दी एन टर्मिनल. ह्याच्यामध्ये पण जो एन टर्मिनलच्या आयडेंटिफिकेशन, अमायनो ॲसिडची जी एन टर्मिनल असती त्याच्या आयडेंटिफिकेशनसाठी ही जी टेस्ट आहे ती यूज केली जाते. दी अमिनो ग्रुप ऑफ फ्री अमायनो ॲसिड रिॲक्ट्स विथ डायन्सिल क्लोराईड. डायन्सिल क्लोराईडची रिॲक्शन केली जाते विथ अमिनो ॲसिड, की जे आपल्याला डायन्सिलेटेड अमिनो ॲसिड देतात. म्हणजे दी रिॲक्शन विथ डायन्सिल क्लोराईड. In this, the reagent is used to determine the N-terminal of amino acid residue of polypeptides, and this amino acid of free amino acids also react with the diacetyl chloride. The next reaction आहे ती फॉर्मल्डिहाइड. याच्यामध्ये अमिनो ॲसिडची रिॲक्शन केली जाते फॉर्मल्डिहाइड सोबत, की जे आपल्याला NN डायहायड्रोमिथिल डेरिव्हेटिव्ह देतं. नेक्स्ट इज द रिॲक्शन ऑफ कार्बोक्झिलिक ग्रुप. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे अमाइडचं फॉर्मेशन. आता कार्बोक्झिलिक ग्रुप ऑफ अल्फा अमिनो ॲसिड रिॲक्ट विथ अमोनिया टू फॉर्म अमाइड्स. याच्यामध्ये फर्स्ट ज्याच्यामध्ये असा अमायनो ॲसिड अल्फा अमायनो ॲसिड की ज्याच्यामध्ये कार्बोक्झिल ग्रुप आहे, तो कार्बोक्झिल ग्रुप कशासोबत रिॲक्ट होतो? तो अमोनियासोबत रिॲक्ट होतो आणि तो आपल्याला अमाइड्स देतो. आणि हा जो कार्बोक्झिल ग्रुप आहे ॲस्पार्टिक ॲसिड अँड ग्लुटॅमिक ॲसिड रिॲक्ट होतो अमोनियासोबत, की जो आपल्याला ॲस्परजेन देतो आणि ग्लुटामाइन देतो. ठीक आहे. ॲस्पार्टिक ॲसिड दी कार्बोक्झिल ग्रुप ऑफ, याच्यामधला ॲस्पार्टिक ॲसिडमधला जो कार्बोक्झिल ग्रुप आहे आणि ग्लुटॅमिक ॲसिड
हे कशासोबत रिॲक्ट होतं, अमोनियासोबत रिॲक्ट होतं, दिस NH4 सोबत हे रिॲक्ट होतं आणि की जे आपल्याला अस्पर्जिन आणि ग्लुटामाइन देतं रिस्पेक्टिवली. नेक्स्ट इज त्याच्यानंतर डिकार्बोक्सिलेशन. मग डिकार्बोक्सिलेशनमध्ये काय होतं, त्याच्यामध्ये जो अमायनो ॲसिड आहे त्याची रिॲक्शन होती बॅरियम हायड्रॉक्साईडसोबत, म्हणजेच BaOH2 बॅरियम हायड्रॉक्साईडसोबत त्याची रिॲक्शन होती आणि त्याला हीट केलं जातं. हीट केल्यानंतर ते काय करतं, त्याचं कार्बन डायऑक्साईड लूज करतं आणि काय फॉर्म होतं, अमाइन फॉर्म होतं. मग काय तयार होणार, इथिल अमाइन त्याचं फॉर्म होतं. थर्ड जे आहे त्याच्यानंतर त्याचं इस्टर फॉर्मेशन होतं, म्हणजे जो कार्बॉक्सिल ग्रुप आहे अमायनो ॲसिडचा तो हायड्रॉक्सिल ग्रुपसोबत रिॲक्ट होतो टू ॲन अल्कोहोल आणि काय तयार होतं, इस्टर तयार होतं. नेक्स्ट 7th जे आहे रिॲक्शन ऑफ R ग्रुप, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे झांथोप्रोएटिक रिॲक्शन. आता झांथोप्रोटिक रिॲक्शन दिस टेस्ट इज शोन बाय ॲरोमॅटिक अमायनो ॲसिड. जे ॲरोमॅटिक अमायनो ॲसिड असतात ज्याच्यामध्ये ॲरोमॅटिक रिंग असते प्रेझेंट, ते ही टेस्ट दाखवतात. मग त्याच्यामध्ये अमायनो ॲसिडची ट्रीटमेंट केली जाते कॉन्सन्ट्रेटेड HNO3 सोबत आणि रिॲक्शनचे जे मिक्सचर आहे ते हीट केलं जातं. त्याच्यानंतर दी येलो कलरेशन ऑन ट्रीटमेंट विथ सोडियम हायड्रॉक्साईड चेंजेस टू ऑरेंज कलर. जो येलो कलर आहे त्यात चेंज होतो टू ऑरेंज कलरमध्ये, कारण त्याची सोडियम हायड्रॉक्साईडसोबत रिॲक्शन होते. दिस इज ड्यू टू द नायट्रेशन ऑफ ॲरोमॅटिक रिंग. मग काय होतं त्याचं ऑरेंज कलरमध्ये, कारण ॲरोमॅटिक रिंग जी प्रेझेंट असते अमायनो ॲसिडमध्ये त्याचं नायट्रेशन होतं. अँड टायरोसिन, फिनिलॅलॅमाइन अँड ट्रिप्टोफॅन. सो दिस टेस्ट इज पॉझिटिव्ह. मग त्यामुळं काय होतं, ही जी टेस्ट आहे ती पॉझिटिव्ह येते. तर हे बघितलं आपण झांथोप्रोएटिक रिॲक्शन. त्याच्या जे अमायनो ॲसिड आहेत टायरोसिन, फिनिलॅलाइन, ट्रिप्टोफॅन हे सगळे काय करतात, ही जी टेस्ट आहे ती पॉझिटिव्ह दाखवतात. त्यानंतर आहे मिलियन्स टेस्ट. द हायड्रॉक्सिल रॅडिकल ऑफ अमायनो ॲसिड रिॲक्ट विथ मर्क्युरिक सल्फेट टू गिव्ह रेड कलर. म्हणजे हायड्रॉक्सिल रॅडिकल जे असतात OH रॅडिकल ते अमिनो ॲसिडसोबत रिॲक्ट होतात आणि ते मर्क्युरिक सल्फेट सोबत रिॲक्ट होतात आणि रेड कलर देतात. तर टायरोसिन जो असतो तो ही टेस्ट पॉझिटिव्ह दाखवतो. नेक्स्ट आहे ग्लायक्झिलिक ॲसिड टेस्ट. दी इंडोल ग्रुप ऑफ अन अमायनो ॲसिड. अमायनो ॲसिडमध्ये जो इंडोल ग्रुप असतो तो काय करतो, ग्लायक्झिलिक ॲसिडसोबत रिॲक्ट होतो इन द प्रेझन्स ऑफ H2SO4 सल्फ्युरिक ॲसिड. आणि ते काय करतं, एक व्हायलेट हे जे लिक्विड आहे त्याच्या जंक्शनमध्ये व्हायलेट कलरची रिंग देतं ऑफ द सल्फ्युरिक ॲसिड अँड अमिनो ॲसिड सोल्युशन. म्हणजे हे जे सल्फ्युरिक ॲसिड आहे H2SO4 आणि अमिनो ॲसिड सोल्युशन जे असतं याच्यामध्ये एक व्हायलेट कलरची रिंग तयार होते. म्हणजे नेक्स्टची रिॲक्शन आहे सकागोची रिॲक्शन. याच्यामध्ये काय होतं, म्हणजे CE हा जो ग्रुप असतो कॉनिडिंग ग्रुप ऑफ अर्जिनिन, तो अल्फा नाफ्थालसोबत रिॲक्ट होतो इन द प्रेझेन्स ऑफ अल्कली. आणि त्याच्यामध्ये जर अल्कलीन हायड्रोब्रोमाइड टाकलं तर तो काय करतो, इंटेन्स रेड कलर देतो. आणि जी लास्टची रिॲक्शन आहे ती आहे नायट्रोप्रोसाइड टेस्ट. नायट्रोप्रोसाइड टेस्ट याच्यामध्ये जो थायल ग्रुप आहे म्हणजे RSH हा जो ग्रुप असतो RSH हा कंटेनिंग अमायनो ॲसिड रिॲक्ट विथ सोडियम नायट्रोप्रोसाइडसोबत रिॲक्ट होतो. त्यानंतर सोडियम नायट्रोप्रोसाइडसोबत रिॲक्ट झाल्यानंतर तो काय करतो, रेड कलर देतो. थायल ग्रुप कंटेनिंग अमायनो ॲसिड इज अ सिस्टीन. म्हणजे थायल ग्रुपमध्ये जो अमायनो ॲसिडमध्ये जो थायल ग्रुप जो असतो तो असतो सिस्टीन. तर ह्या ज्या बघितल्या आपण आज फिजिकल प्रॉपर्टीज अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अमायनो ॲसिड्स. So thank you.